संयमीन्द्र श्रीपाद नमन पूर्णते मन कामन संयमीन्द्र श्रीपाद नमन धन्यते भक्त जीवना। ओम गुरु जय गुरु सच्चिदानंद सच्चिदानंद गुरु सच्चिदानंद। ओम गुरु जय गुरु सच्चिदानंद संयमीन्द्र तीर्थ गुरु सच्चिदानंद। ओम गुरु जय गुरु सच्चिदानंद सच्चिदानंद गुरु सच्चिदानंद। ओम गुरु जय गुरु सच्चिदानंद संयमीन्द्र तीर्थ गुरु सच्चिदानंद। परम उदार गुरु सच्चिदानंद करुण सागर गुरु सच्चिदानंद। परमहंस गुरु सच्चिदानंद परम पूज्य गुरु सच्चिदानंद। ओम गुरु जय गुरु सच्चिदानंद। मठ आस्ती मलारी कंचे आस्ती ಎಲ್ಲಾರ ದೇವಯಾತ್ರೆ ಈ ಆಸ್ತಿಗೆ ಎಲ್ಲರನ್ನ ಈ ಭಾರತ ಸಂಸ್ಕೃತಿ आस्ती आणि मात्र नाही की त्यामध्ये आमचं अभिमानान सांगूया गौड सारस्वत ब्राह्मणां ते ब्राह्मणां सांगू आशिल्लो आमकां मात्र अधिकार की ते तांकां सरिना ते मात्र सिद्धांत सांगच्या बरोबर आमगेल देवस्थानां पूजा पुस्तक काडिल्लो पुस्तक हे आम्ही आमकां केलं ಇದು ಈ पद्धती प्रकार मला या पद्धती प्रकार पूज्य करचे आम सांगिन आम्ही नित्य आमगे देवस्थान अंतू आजादी आणि शिवशिवारादी पद्धती प्रकार हे पूजा करची ये तांगेल हो आम्ही करची ना स्वामी के नागसप्पीगे आमगेली गे आमगे आमगेली हे पुस्तक काढलो पुस्तक काढिल्लो आमगे पूजा पद्धती कशी हो तुम्ही तुले सिद्धांत घेऊन बसलाय ना तुम्ही भाई आमका तेच सिद्धांत आम्ही सिद्धांत घेतना संप्रदाय तुमगेल घेनी कळवून तुका एक आमकां अभिमानान सांगुयात रे तान्नी करनाती आमगेले साउथ केंद्र आसच्या पुरो नॉर्थ केंद्र आसच्या पुरो अथवा केरळा आसच्या पुरो आमगेले खंयचे वळसकी त्या प्रकार सिद्धांत व्हड आणि पंचकर्म सिद्धांत व्हडे पुस्तक तांगेल ना मनागेले आणि तांतून एक पुस्तक खंयचो म्हळ्यार काडचें ना एक त्या दिला यादवेन स्वाम्याल पुस्तक फर्स्ट यादवेन स्वाम्याल पुस्तक तो कळवून तुका इत्याक फर्स्ट तनी आमकां आद्य श्लोक काडलो विजेंद्र तीर्थ गुरुभ्यो नमः विजेंद्र स्वाम्याक नमस्कार करता कोणाला सुकाम अंद्यार काडयो पुस्तक कोणाला म्हूण पळोवया काडचें आनी यादवेंद्र पण बरे ना यदुकृष्ण ते संप्रदाय कळवून तुका ते नाव हे करता ते संस्कृतांत एक रीत सोल पुस्तक तो अभिमानान सांगुया तांगेल ना ते पुस्तक आमगेर आसा आनी खंयचे आनी एक तेंका संन्यास पद्धती संन्यासीन कशी आसुका वृंदावन गेल्यार कशी आसुका पुस्तक तांगेल ना तांणी एक बंद बरयलें नाही आम्ही वाचिलें आसा पद्मनाभपुराणीक आनी तांगे लढाई मनान गेले तुमगेल्यांक इतिहास मनान गेले आमगेल्या तांगेल्या नथींग आमगेल्या आसा उत्तर असो कळना तुमकां अभिमान विधी दोन कळवून तुका कळवून तुका सीच मागीर हे बोरा क्रेडिट वता कोणाक उडपी रामदास कामत तांगे हट ये आमगेली मनांगल रामदास कंपनी इन्फोसिस तांगे हट आदमी ये केले मनांगल तुका
सगळेच आता जाम गाजलेलं व्यवस्था पुरा केला आमगेल्या व्यास म्हणून सांगता स्वामी म्हणा गेलं आमगेल्या सुद्धा मतलब आत्माभिमान रे हम सांगितलं वर तुमच्या कळच्या पडो आमगे संप्रदाय आमगेल्या व्यास पुस्तक तो रामाचार असेल आणि आमच्याला आयुर्वेदिक आमगेला खंयचे राहत न्हू देवायचं असं आमगेला आस्ती तितले व्हड स्वाम्यार व्हड एक म्हणना तुमचं आमगेला तुका आमगेर आस्ती रे ही आणि हे सगळं वेग खंयचे मालगड स्वाम्यान आपळोत वस्तू यो मनांगेला आज आमकां जातला बोन एंड स्वाम्यान आपळलो नाल्या याद बिन स्वाम्यान ऐकेल आम्ही ऐकून मात्र गतो तांनी आपण तांगेल मागीर परंपरेक म्हणजे स्वाम्यान आपळल पुस्तक ते ताम सांगितलें खंयची आस्ती केल्यारी ओडना ही आस्ती वचाना ही तर भारता संस्कृती आस्ती प्लेन असं मनाला पुरा ಏನು डिजिटल कॉपी दिलं का डिजिटल कॉपी दिलेली आम्ही गोरा डिजिटल केल्या नवरे फटा बसून कळवून का कोणाका पडायनी आम्ही आपलं त्यादिना इत्या विद्वानेव विजानाति विद्वज्जन परिश्रमं नवन्द्या विजानाति गुर्वी प्रसव वेदना अपय दीक्ष सांगता सर सर पुस्तक आणि फोटो कसं गेले गोरा पंचे पुस्तकात तांनी खंच की ना स्वामी कोणे वाचेश नाम तोंदरनार वाची ना गलाय आमगे स्वाम्याला अस्तित्व इति म्हणून कोण तांका गोरा पुस्तकांतोय तांको हे केशवेन स्वाम्यालो हे गॉड स्वाम्यालो नानांगेलो स्वाम्या शिष्य स्वीकाराच्यो पुरा गल वेद अंगल वेदव्यास पुरा आस्ती कोणाला रे तागेल हे सांगता नित्य वेदव्यास ही अनेक वेदव्यास अर्चन जेने आमगे वेदव्यास अर्चन करता आणि आमगेल तो एसोल एक वेदव्यास मूर्ती कई मेळत रे साक्षात देवूच होतो वेदव्यास बालराणा गोविंदा गोविंदा गुरु बोनेन्द्र स्वामी महाराज की जय और स्वामी महाराज की जय गुरु स्वामी महाराज की जय अरे तुम काय दिल्या जो काम बनावच ना वाट चूसरी जायस ना जय देता जय देता रे हम गोतच ना ही पूजा पद्धत कळवून का आम्ही ती गेल्या म्हणला आम्ही तो पुस्तक असेल ना तो पुस्तक आम्ही तांका दिलं तू रासवार करी नानांगेल बा सदाचार नानांगेल बा या देवाला परसाद यान यावर स्वाम्या दीक्षित कळवून का संन्यास दीक्षा पद्धती तयार करा वेदव्यास एक मात्र त्यांनी बुक स्टोर लावत नाही दवर नाही की हा हा और स्वामी स्नान के इत्याग पंचसंस्कार संग्रह पंचसंस्काराचा काशी स्नान बोलताना रे आम्ही त्या काही केलं नाही मला आमगेले आमचे एक संप्रदाय म्हणून आमगे महात्मा संप्रदायात समाजान फॉलो करचे आम्ही अरे मत्पलोमी इतून आमगे देवस्थानात 3 देवस्थानां रथोत्सव आसा मोगरनाड काटपाडी आणि कडदिरस कळू तुका खंडी 2 आसा तशी आम्ही इतले प्राधान्य आणि आमची पूजा संपूर्ण जाम काढले मध्व गुरु पूजा कोणातीन आम्ही पूजा संप्रदाय जायना
मध्वगुरु पूजेचे एक वैशिष्ट्य सांगतात मी आंबला मेळा अंतू म्हणून चिनिनास मना गेलो तो काम तो गुरु मस्त कसं ना अरे तुम्ही मध्वगुरु पूजे पद्धती कराय रे काही करते स्वामी आमगेले वेदांत विरोध विचार मना गेलो तुका आमगेले वेदांत विरोध दामोदरा करतात दामोदर कृष्ण दामोदर नंतर लिंग रे लिंग लिंग सूचने तशी थंय कराय रे थंय गेल्यार मध्वगुरु पूजा मागीर तांकां विचारलो स्वामी सत्यनारायण करता ती सामूहिक ज्ञान कराय रे वैयक्तिक करू नका हे केल्यानंतर आणखी उजवाड येयलो सत्य जाण तशी आमी यथार्थ स्वामी असती तयार आहे कळतली मातृ सिद्धांत प्रचाराक हे देखोलो मनीष येयलो स्वामी स्वाम्यांनी प्रवचन मातृ सिद्धांत सांगता असती ये भेद अडच कत्तीरी कळो तुका स्वामी असुची तयार आहे आमची रमे त्यांच्या बाबतीत आता हे सगळे गोड सगळे दिवं का त्यांच्या बाबतीत मना गेलो तुका गोड सगळे दिवं का आता नाही स्वामी असुची तयार मध्व सिद्धांत प्रचाराक मात्र नाही तुमगेल करा गोरमचाक आम्ही अंगल संप्रदाय सांगता गेला आमगे कर्तव्य अंगल संप्रदाय धन्यवा द्वैत वैष्णव प्रतिष्ठापनाचार्य चंद्रू ताण पंच महावाक्य अद्वैतान त्या पंच महावाक्य भक्तिंगडा जाणांनी कसं वाक्य केल्या तंतु खंच कोर काम ताण सांगितलं सर्वे जाम हा मातृ सिद्धांत करता त्यातून करचना कामात वाजाड करून गेला ताकता इंटरव्यू पीएचडी मला रे इंटरव्यू मला लागे ना ती अनेस ना माणसं जायचं असं असतं अरे तुम काय म्हणा आवडत ना जाय हाँ कसं आहे राजेश संस्थान चक्र कले ते मागे संत गेम सामान सांगता अशी मग संस्थान कसं बरं कळलं अशी राहायचं अध्यापसी भोडत यें पड़े आयुर्वेदिक अध्यापसी अभी पे देवेल मेलकू सानु दाग पूरा आयुर्वेदिक डॉक्टर आम चुजाना तो बरोबर कितलस हत्तर सैदवरतंतु कशी कैंसर आवकद अर्सेनिया म्हणून हत्तर तो भीषण गोवले स्वाम्यानकी मालकर स्वाम्यानकी त्यावेळेरी आत्ते रिसर्च किती आता रिसर्च करचे तांका देव आणलेले ज्ञान गेल्या तंतु ते पुस्तक आणतू कशस मिलारी दोन विभाग फतोरस विष फतोरस यो फतोर यूज कर का तंतु आर्सेनिक आदस्के आर्सेनिक पत्रा आता मी म्हणजे ते तगेलस नोते बी फॉर्म आणि निंगू जाणली तंतु कशी गाइड तंतु ब्रॅकेट आणतो आमची गेल भाष देवनागरी आणि कितल योगस मिलारी आमची गेल्यान योग म्हणजे आयुर्वेद अक्कत करचे फॉर्म्युला फॉर्म्युला त्या अनेक श्लोक देवनागरी लिपीत आमची गेल शब्द आमची गेल भाषा श्लोक कळून तुका ऐसी नहीं रे ऐसी नहीं और समय नहीं गुरु पाचातुर मा सावळे हंगार भले रवी शेडे वरांगल ताण आहे तक जबाबदारी दिले ताण मस्त एक कन्नड अंतु मलयालम अंतु अंत पूरा प्रोफेसर आले आयुर्वेदिक वेदांत पूरा
पूरा अट्टी गंधोले पुस्तक स्वामी एक पुस्तक कांडीम का और समय जय समय एक पुस्तक भाषे कन्नड मलयालम संस्कृत मग तेलगारी तेलगारी मलारी असो नका आम्ही अक्कवचनाती ग्रंथाक्षर कळते चार पुस्तके कळते चार पुस्तके रामायण मनांगलो चारही पुस्तक आमगे देव कोण रे वेदव्यास भाई जे पुढे रामचंद्र रामायण हे सर्वे आमू श्लोक निपुण नंतर रामायणी सर्वे जलद रवींद्र आलेक्सने अरे हंगे आत्मा की तृप्ति जली मला तुम कहते हैं त्यां संगीन में नवंद्या व्यानादि गुरुवी प्रसव वेदना उनका कोल्ला था जब महत्वित है स्वामी हम मतलब बेड़ा तुम कर ली संगार कुछ मतलब बॉम्बे दो ते कपाट आंतु पुस्तक पसंद किया सर बेतुन मार्गाला पुस्तक मन मार्गाला पुस्तक मन स्वामी है अंगत गुण है ले मत मत येतात मरे दोन पद है ले अंगत एक जानी का किती झाले पुस्तक असे स्वामी मेला इस पुस्तक मेला बहुत नलवत मना पुस्तक मेला थी जाय स्वामी अंगे पेरी कूड मंदिर सीता रे कूड मंदिर कूडा साना कूड सकल जे पडवले आपण शेट निकाले पडवले का वेरी अंगे कूडा बाहेर ये पुस्तक दवरले ऐ बडे सकल आडा तमिळ स्वाम्याक अंबला राखले 8 दिवस पूरा कडे चासे ने आलवावा चासे ने थेवा चासे ने कोच्चीवा चासे ने पूरा कडे वचने हम रखून मागे रत्तनी 12 घंटे पर एमचना इकरा 12 दत्त मटा मंच एले कोल्ल स्वाम्यानी स्वतः आम्ही पळेलेंद बदल ते पूरा आस्था व्यस्त जानस एकाड पेपर जानस बुद्ध बे सुनो ते पेपर सगळं संपूर त्या पुस्तक टाक ये नी ना लुकट बंधू चेकस पेपर मॅन्युस्क्रिप्ट म्हणते बुद्ध पेपर तम कोण की लुकटा जाणीता मानून हत्तू सामी चमकलारी एक 4 दुगुण 5 बुक रेडी आहे आणि निंगी कितले घंटे जातात 2 घंटे करू मागे फळार गेलो वापस तेज का साम्यान वच्चे पुढे एक 40-50 पुस्तक असेल जडम सांगा ते पूरा आम कसरी करू जाणार आहे तुझं क्षमा ते पूरा वाटती का तक संकोर तक वस्त्रान श्री हरि गुरुभ्यो नमः एक पर्वकालो आमगेले काशीमठ अंतू स्वाम्याने राखून हाडलेले मेन्युस्क्रिप्ट्स अंतुले 5 मेन्युस्क्रिप्ट्स पब्लिश जावचे एक पर्वकालो ताजे बाबतो एक 2 उत्तर उलोवच्याक तुमगेले मुखार आसा कुडगी वेंकटेश शेणे तुमकां पुरो जाणांक गोतशें पुरो मेन्युस्क्रिप्ट म्हळ्यार ते कलेक्शन करचें ना ताजें प्रिजर्वेशन करचें ताजें डिजिटलायजेशन करचें एकल्याक न्ही दोगाक न्ही एज ए इन्स्टिट्यूशन कोरूंक मस्त कश्ट आसता तांतूय आमगेले स्वामी मस्त त्रास घेवन म्हळ्यार मागीर ताजें प्रिजर्वेशन की ताजें डिजिटलायजेशन की कोर न्हू आमकां एक राखून हाडलेलो आसा ते एक अनर्घ्य जावन आशिल्लें तसलें निधी स्वाम्याने सांगिल्लें आसा ते बाकी पुरा आस्ती येवचे वच्चे जावचे पुरो जाल्यार मेन्युस्क्रिप्टाचे आस्ती ते मस्त कश्ट ते संपादन करूंक तसले मेन्युस्क्रिप्टाचे हजारो हजार मेन्युस्क्रिप्ट शतमान तुलन आमगेले काशीमठांतू प्रिजर्व कोरून आमगेले खातीर राखून हाडलेलो स्वाम्याने तसले तुले 5
मेन्युस्क्रिप्ट अंतुले पुस्तक रूप जावन आमकां स्वाम्यान अनुग्रह केलेलो आसा तांतूं तिनी मेन्युस्क्रिप्ट सदाचार रिलेटेड दोनी संन्यास विधी रिलेटेड ताजे बाबतू सदाचार स्मृती आणि पंचसंस्कार संग्रह आणि देवपूजा म्हणल तीन पुस्तक आमगेले नित्य चारी आश्रम तंकय ब्रह्मचारी जायत गृहस्थाश्रमी जायत संन्यासाश्रम जायत वानप्रस्थाश्रम जायत पूरा जनाक संबंध पडवल तसले सदाचार बाबतू पब्लिश जालेलो आसा ते आमगेले श्रीमदानंद तीर्थ स्वामी द्वैत वेदाचे प्रतिष्ठापनाचार्य तांणी केल्ले सदाचार स्मृती म्हणले जे एक मुंदुवरिकी जावन आशिल्ले तसले टीके टिप्पणीचे एक विषय आशिल्ले तसले आणि दोन कंची म्हळ्यार विष्णु तीर्थ स्वाम्याने आणि पुरुषोत्तम तीर्थ स्वाम्याने बरयलेले संन्यासी तांकां संबंध पडवलेले दोन पुस्तक हे 5 पुस्तक मस्त उपयोग आसा आम्ही स्वाम्यान सांगिल्लें की आम्ही संस्कृती ओरोका जाल्यार संस्कृत शिकूका संस्कृताचे अध्ययन करूका आणि असले चांग चांग पुस्तक वाचूची की आचरण करची की अनुसंधानाक हाडची की कोरनु स्वाम्याले मठाचे अनुग्रहाक पात्र जावचे मकी जावका ये एक व्हड योजना 2-3 वर्ष तुलान स्वामी करता आसाची तांतू तांणी एक योगी जावन आशिल्ले तसले रिसर्च ओरिएंटल इन्स्टिट्यूशन म्हळ्यार पूर्णप्रज्ञ संशोधना ट्रस्ट म्हणून एक बेंगळूरांत आशिल्ले तसले संशोधना प्रतिष्ठान तुलान मस्त विद्वांसा तांकां मार्गदर्शन की गाईड की कोरनु तांगेले शेड्यूल बिजी आसता आमी पुरो पळोवन आसताची जाल्यार तांणी एक ताका एक समय दिवन तांणी एक मार्गदर्शन की कोरनु एक पुस्तक कोरूक तांणी मस्त श्रम पावन कोणाले खातीर न्हय आमगेल्या समाजा खातीर ना माधू समाजा खातीर तांणी एक दिल्लेले एक अनर्गीय 5 रत्न हे आमी सदुपयोग कोरका सदुपयोग कशी करचे म्हळ्यार आमी करचे संध्यावंदन जायत देवपूजा जायत इतर अनेक देवकार्य जायत पितृकार्य जायत अंतुपुर आमी ते अनुसंधानाक हाडले आमी ते आचरण केल्ले म्हूण जाल्यार स्वाम्याक प्रीती जावचे पुरो हे आमी मना व्हरका आनी आमचें एक विशेष पुस्तक म्हळ्यार पंचसंस्कार म्हणून पंचसंस्कार संग्रह म्हणून अंतू ताप म्हळ्यार आमी प्रति वर्स स्वाम्या लागीं मुद्र घेवचे ताजे बाबत आसा पुंड्र म्हणून आसा ऊर्ध्व पुंड्र आमी करचे संध्यावंदनांतू गोपीचंदनाचे नाम मागीर आमी दवरून घेवचे नांव आमगेले नांव आतां मिगेल नांव कसं म्हळ्यार वेंकटेश म्हणटा तशी ते नाम वैष्णव संबंधी जावन आसूं म्हळ्यार एक विशय आशिल्ले तसले आनी मंत्र आमकां अन्नाल तुलन येवचे गायत्री मंत्र जायत सोमेल निमित्त येवचे अष्टाक्षर जायत हे एक चांग परंपरा आशिल्ले सोमेल तुलन येवका कोरका म्हणून आसा आनी याग आमी करचे तसले याग हे 5 विशय पंचसंस्कार आजी ಬಗ್ಗೆ आशिल्लें एक पुस्तक पंचसंस्कार संग्रह म्हणून हे पुरा आमकां सोम्याने मेन्युस्क्रिप्टांत आशिल्लें पुस्तक रुपार कोरून आमकां अनुग्रह केलेलो आसा हे मस्त आमी कलेक्शन कोण दवरका जाल्ले आनी आजे आचरण कोरका जाल्ले आवश्यकता आसा ह्या पुस्तकाचे पुरो तुमी पळोवन आसा पुरो हे संन्यासी तांकां संबंध पडवलेले वृंदावन तांगेले वृंदावन जत्तरी तांगेले ते वृंदावनाचे विधी विधान कशी कोरका कसले इत्या म्हणून आनी संन्यास घेवका जाल्यार ताजे बगे ताजे पूर्वभावी ते संन्यासी घेवचे वटुले पूर्व कशी आसूं तांणी कशी चोलका ताजे बगे आशिल्लें एक पुस्तक आनी एक विष्णु तीर्थ स्वाम्यान बरयलेले संन्यास पद्दती म्हणून ते पब्लिश जावन येवका इतलेची मागीर तिनी सदाचार संबंधी म्हळ्यार पंचसंस्कार संग्रह म्हळ्यार हे एक पुस्तक सदाचार स्मृती म्हळ्यार हे एक पुस्तक आनी देवपूजा बगे देवपूजा बगे एक 2 उत्तर उलोवका म्हळ्यार देवपूजाचे क्रम आमगेले गौड सारस्वत ब्राह्मण समाजांत आशिल्ले पद्दतीक चांग पद्दती आमगेले मठान जायत आमगेले देवस्थानां जायत वैदिकांनी करच्यान जायत आमी करचे देवपूजे आनी इतर जनांनी करचे देवपूजेक मस्त डिफरन्स आसा ते स्वाम्यान ओत्तू दिवन सांगून हाजे बगे विशेष काळजी घेवन तांणी हे पुस्तक केलेलें आसा अनेकांत एक ऑब्जर्व करीत म्हळ्यार स्वाम्याल श्रम कयताय आसा म्हणून हे पुस्तकाचे मुखपूट जायत हे मुखपूट जायत हाजे मागशीचे पूट जायत हे स्वाम्यानेची सिलेक्ट करून
कंची कंची पुस्तकाक कंची कंची मुखपुट येवका म्हणून त्यांनी जाऊन केल्लो लेख ओड विषय अशी तांगेले बिझी शेड्यूलामध्ये आमके मेन्युस्क्रिप्ट डिजिटलायझेशन करची की ताजे बुक कोण दिवची की ते एक योग्य विद्वांसाल मुखांतर जावचे मग कोरनु आमगे समाजा दिल्लेलो आसा आम्ही ताजे सदुपयोग कोण घेवया म्हणून सांगून मेगेल 2 उत्तर अभयता श्री कृष्णार्पणमस्तु.